दुहेरी सोल्डरिंग हेडसह रोबोटिक सोल्डर मशीन. टीप क्लीनरसह कॉन्फिगर केलेले. स्टेनलेस स्टील टर्मिनल्सवर सोल्डरिंग वायरचे विहंग अवलोकन. हे प्रत्येक वेळी अचूक सोल्डर जोड वितरित करू शकते. स्टेनलेस स्टील सामग्रीवर शक्य तितक्या उत्कृष्ट सोल्डरिंगचा परिणाम सुनिश्चित करा. एक डबल हेड सिस्टम सतत उत्पादनास परवानगी देते. त्याद्वारे बरेच उच्च प्रक्रिया थ्रूपुट प्रदान करते. BBA ऑटो सोल्डरिंग सिस्टम कॉस्ट 0% खर्च वाचवू देते. मॅन्युअल सोल्डरिंग विरुद्ध